Hello friends. In last video, we have seen the chemical properties of aldehydes and ketones. We have seen different reactions for these aldehydes and ketones. In this video, we will see the chemical properties or chemical reactions of carboxylic acids. First of all, carboxylic acids, they have formula COOH. Okay, it contains one carbonyl group. Okay, C double bond O and one OH. Okay, and here it is R group, alkyl group or aryl group, any. Okay, but COH, it is responsible for the carboxylic functional group or acidic group. Now see what happens. This carboxylic group, it is acidic in nature. Okay, why it is acidic? Because see what happens. This hydrogen, okay, this hydrogen, it is therefore as H plus, means it gives a proton. Okay, and it gives a proton, means it is a acidic in nature. Okay, COH ग्रुप मधला H प्लस काय होतो बाहेर पडतो, मग हा काय असतो ऍसिडिक असतो. ठीक आहे, मग याच्या ज्या प्रॉपर्टीज असतात ते जे ऍसिडचे असतात तशाच प्रॉपर्टीज बघा. फर्स्ट ऍसिडिक कॅरेक्टर ऑफ दिस कार्बोक्सिलिक ऍसिड्स. The carboxylic group COH, it imparts acidic character to the carboxylic acids. The carboxylic group, it is made up of OH group. Okay, just I shown you OH group bonded to the carbonyl group. Okay, C double bond O असणार आहे आणि त्यालाच काय असणार आहे OH. OH मी सेपरेट मानतो. ठीक आहे. In aqueous medium or in aqueous solution, the H atom in OH in carboxylic group, it is dissociate. हा काय होतो डिसोसिएट होतो. ओके, म्हणजे काय होणार याच्यावरती एच प्लस चार्ज येणार आहे आणि इकडे मायनस चार्ज येणार आहे. ओके, इट डिसोसिएट्स ॲज प्रोटॉन्स अँड कार्बोक्सिलेट आयन फॉर्मड. इट इज ए कॉन्जुगेट बेस. याच्यावरती जे ऑक्सिजनवरती जो मायनस चार्ज येणार आहे म्हणून याला काय म्हणू आपण, तर कॉन्जुगेट बेस म्हणू. हा ॲसिड आहे ना एच प्लस. ओके, हा काय कॉन्जुगेट बेस आहे. ओके, सी हिअर इट इज रिएक्शन, इट इज गिवन RCOH carboxylic acid. Okay, when it is dissolved in water मध्ये डिझॉल्व केला की काय होतं बघा, H3O प्लस, म्हणजे त्याच्यातून एक H प्लस बाहेर पडलेला आहे. ओके, आणि ऑक्सिजन वरती निगेटिव्ह चार्ज आला, त्याला काय म्हटलं जातं तर कार्बोक्सिलेट आयन म्हटलं जातं. काय म्हटलं जातं, कार्बोक्सिलेट आयन म्हटलं जातं. ओके, नाउ सी व्हॉट हॅपन्स फॉर द ऍसिडिक कॅरेक्टर. The carboxylate ion so formed, it is a resonance stabilizer. Okay, see RCOO minus. Okay, and it is a resonance stabilizer. Okay, see the resonance structure it is given. व्यवस्थित बघून घ्या काय होणार आहे, तर त्याच्यावरचा जो निगेटिव्ह चार्ज आहे ऑक्सिजनवरचा तो इथे येणार आहे. तो निगेटिव्ह चार्ज पुढचा बॉन्ड काय होणार आहे, ओपन होणार आहे. आणि निगेटिव्ह चार्ज बघा या ऑक्सिजनवरून कुठं आला, वरच्या ऑक्सिजनवरती आला. ओके, आणि हे काय रेझोनेटिंग स्ट्रक्चर आहे, कंटिन्यूच चालू असतं. पुन्हा इथं काय होणार आहे, इथं काय होणार आहे, तर हा निगेटिव्ह चार्ज आहे, बरोबर आहे ना. मग हा निगेटिव्ह चार्ज पुन्हा इथं येणार. इथं ऍक्च्युली स्ट्रक्चर चुकलेलं, इथं सिंगल बॉन्ड पाहिजे. ओके, हा निगेटिव्ह चार्ज इथे येणार आणि पुन्हा इथं डबल बॉन्ड पाहिजे. ऍक्च्युली इथे स्ट्रक्चर बुकमध्ये चुकलेलं आहे. हे स्ट्रक्चर कसं पाहिजे, RCO मायनस डबल बॉन्ड O. ओके, मग याच्यामध्ये काय होणार आहे, तर हा निगेटिव्ह चार्ज इथे येणार आहे आणि इथला डबल बॉन्ड पुन्हा ओपन होणार आणि पुन्हा एकदा काय होणार आहे, तर हे स्ट्रक्चर होणार आहे. ठीक आहे, हे स्ट्रक्चर जरा चुकलेलं आहे, इथे सिंगल बॉन्ड पाहिजे आणि ते डबल बॉन्ड पाहिजे. ओके, अँड दिस इज द रेझोनन्स हायब्रिड. हा काय आहे, तर दोन्ही स्ट्रक्चरच्या मिळून काय झालेलं आहे, तर रेझोनन्स हायब्रिड आहे. ओके, मीन्स दिस कार्बोक्सिलेट आयन सो फॉर्म इन ॲक्वियस मीडियम और इन वॉटर बाय दिस कार्बोक्सिलिक ॲसिड, इट इज स्टॅबिलायझड. तो काय स्टेबल आहे. मग हा स्टेबल आहे म्हटल्यानंतर एच प्लस जो बाहेर पडतोय, बरोबर आहे का, एच प्लस जो बाहेर पडतोय हा काय होणार आहे, बाहेर स्टेबल असणार आहे ना, बरोबर आहे का. म्हणजे काय, तर कार्बोक्सिलिक ऍसिड
दीज आर ॲसिडिक इन नेचर. म्हणजे तो COH जो ग्रुप आहे तो कशासाठी, तर तो ॲसिडिक कॅरेक्टर तिथे काय करतो, क्रिएट करतो किंवा इन्क्रीज करतो. कार्बोक्सिलेट आयन has the two resonance structure just we have seen, and both of them are equivalent to the each other. Okay, and this gives a good resonance stabilization of carboxylate ion, which is in turn gives acidic character to this carboxylic acid. आणि याच्यामुळे या सर्वांमुळेच काय होतं, तर कार्बोक्सिलिक ॲसिड जे असतात ते काय असतात, ॲसिडिक असतात, ॲसिडिक. ओके, H+ रिलीज करतात ना, आणि तो H+ काय असतो, स्टेबल असतो. का स्टेबल आहे, तर जो कॉन्जुगेट बेस झालेला आहे कार्बोक्सिलेट आयन, तो स्वतः रेझोनन्स स्टॅबिलायझर आहे. ओके, तो काय आहे, स्वतः रेझोनन्स स्टॅबिलायझर आहे. नेक्स्ट बघूयात इन्फ्लुएन्स ऑफ इलेक्ट्रॉनिक इफेक्ट ऑन ॲसिडिटी. ओके, आता ॲसिडिटी आपण बघितलेलं. Carboxylic acid, it is acidic. Why? Because it gives H+ ion. Okay. Now we'll see influence of electronic effect. Electronic effect बघूयात कोणते कोणते. All the carboxylic acids do not have the same pKa value. pKa म्हणजे काय, तर ॲसिडिटी मेजर करण्यासाठी आपण बघितलं होतं. ओके, 11th स्टँडर्डमध्ये. द स्ट्रक्चर ऑफ आर ग्रुप. ओके, आता हा जो आर ग्रुप आहे, ओके, द स्ट्रक्चर ऑफ आर ग्रुप हॅज इन्फ्लुएन्स ऑन द ॲसिड स्ट्रेंथ ऑफ दिस कार्बोक्सिलिक ॲसिड. म्हणजे काय होतं की हा जो आर ग्रुप आहे त्याला काय म्हणतो आपण, अल्किल ग्रुप आहे ना, हा COH आहे. हा जो आर ग्रुप आहे हा ॲसिडिटीवरती खूप इम्पॉर्टंट आहे, कारण याचं स्ट्रक्चर चेंज झालं आर ग्रुपचं, या कम्प्लीट ॲसिडची ॲसिडिटी काय होते, चेंज होते. ठीक आहे. Various haloacidic acids, these are illustrated this point very well. ओके, आपण डायरेक्ट आता टेबल बघूयात, आणि त्या टेबलमध्ये हॅलो ॲसिड्स म्हटलेले आहेत. हॅलो ॲसिड्स म्हणजे काय, तर तिथे हॅलोजन अटॅच असणार एक. ओके, ओके, सी दिस टेबल. ओके, आता चेंज काय आहे तो व्यवस्थित समजून घ्या. हिअर इट इज आवर रेग्युलर ॲसिड. ओके, इट इज ॲसिटिक ॲसिड. आणि ॲसिटिक ॲसिड मधला एक इथला हायड्रोजन आहे आर ग्रुप मधला, तो काढला आणि तिथं आयोडीन आहे, ब्रोमिन आहे, क्लोरीन आहे, फ्लुरिन आहे, असे वेगवेगळे काय केलेले आहेत, हॅलोजन अटॅच केलेले आहेत. ठीक आहे, आता एक स्ट्रक्चर काढतो मी. फ्लुरिन आहे, CH आणि COOH. क्लिअर आहे. आता याच्यामध्ये काय होणार आहे, तर हा H+ आहे तो निघून जाणार आहे. म्हणजे काय असणार आहे तिथं, तर ॲसिडिक स्ट्रेंथ येणार आहे तिथं, किंवा तो ॲसिडिक आहे म्हणूयात आपण. आता हा H+ जर बाहेर पडायचा असेल तर तो काय होणार आहे, तर ॲसिडिक होणार आहे. H+ बाहेर पडला की तो ॲसिडिक. मग हा इथं फ्लुरिनचा अटॅच केलेला आहे, किंवा इकडं क्लोरीन केलेला आहे, इकडं ब्रोमिन केलेला आहे, याचा काय इफेक्ट होतो ॲसिडिक स्ट्रेंथवरती, तर व्यवस्थित बघून घ्या. कार्बोनिल ग्रुप आहे तो स्वतःच काय आहे, तर त्याच्यामध्ये पण डायपोल मुवमेंट आहे. काय डायपोल मुवमेंट आहे, तर C डबल बॉन्ड O. इथं पण मी दाखवतो. क्लिअर आहे. हा OH सेपरेट केला मी. ओके, म्हणजे याच्यावरती डेल्टा निगेटिव्ह चार्ज आहे, इथं डेल्टा पॉझिटिव्ह चार्ज आहे. ओके, या ऑक्सिजनची पण इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी आहे, बरोबर आहे. मग आता होणार आहे काय, तर या ऑक्सिजनची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी जास्त आहे, इकडं डेल्टा निगेटिव्ह चार्ज आहे, त्यामुळे हा H+ आयन काय होणार आहे, पटकन बाहेर पडणार आहे. सिमिलरली इथं काय होणार आहे, तर हा फ्लुरिन आहे, हा काय आहे, हायली इलेक्ट्रोनिगेटिव्ह, आणि हा इलेक्ट्रोनिगेटिव्ह असल्यामुळे हा काय करणार आहे, तर इलेक्ट्रॉन डेन्सिटी काय करणार आहे, आपल्या स्वतःकडे पुल करून घेणार आहे. मग त्याच्यामुळे आणखी काय होणार आहे, तर हा H+ अजून फास्ट रिलीज होणार. बरोबर आहे का, म्हणजे जेवढी हॅलोजनची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी जास्त, तेवढी त्याची ॲसिडिक स्ट्रेंथ, त्या कार्बोक्सिलिक ॲसिडची ॲसिडिक स्ट्रेंथ काय असणार आहे, जास्त. कारण इकडे हॅलोजनची ॲसिडिक स्ट्रेंथ वाढली, सॉरी इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी वाढली, की तो काय करणार, इलेक्ट्रॉन डेन्सिटी स्वतःकडे पुल करून घेणार. आणि इलेक्ट्रॉन डेन्सिटी पुल केली की इकडे तेवढ्याच स्पीडनं काय होणार आहे, तर H+ रिलीज होणार आहे. आणि H+ रिलीज होतोय म्हणजेच काय, तर ॲसिडिक स्ट्रेंथ इन्क्रीज होत आहे. ओके, सी देअरफॉर द pK व्हॅल्यू फॉर फ्लुरिन इज व्हेरी, इट इज व्हेरी लो, मीन्स इट इज हायली ॲसिडिक, जास्त ॲसिडिक आहे.
ओके. त्याच्यानंतर एक क्लोरीन बघा, क्लोरीनची काय होते, साईज वाढते, इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी कमी होते, आहे का कमी. ओके. अँड वेन वी मूव like this bottom, fluorine, chlorine, bromine, iodine and regular carboxylic acid or acetic acid, this acidic strength it is decreases. acid strength काय होते, डिक्रीज होते. का तर जर जसं खाली जाऊ तसं जे हॅलोजन अटॅच झालेले आहेत दिसतात का हॅलोजन, या हॅलोजनची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी काय होते, डिक्रीज होते. आणि इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी डिक्रीज झाली की H प्लस तसा इझिली बाहेर पडत नाही ना, बरोबर आहे ना. जर यांची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी हायर असेल, फॉर एक्झाम्पल फ्युरिन, फ्युरिनमध्ये काय होणार आहे, इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी जास्त, ऑल इलेक्ट्रॉन्स इट विल पुल, जे काही इलेक्ट्रॉन डेन्सिटी आहे ती सर्व पुल करणार तो, आणि तिकडे एचला म्हणणार तू निघून जा, आणि एच इकडे निघून गेला की काय होणार आहे, इकडं ऍसिडिक दाखवणार ना तो, बरोबर आहे ना. क्लिअर आहे. दिस इज वन टेबल. अनदर टेबल विल सी. हा, सी हिअर इट इज ऑल्सो गिवन. आता काय केलेलं या टेबलमध्ये हे पण समजून घ्या. काय केलेले आहेत, हा मोनो हॅलोजन आहे, इकडे डाय हॅलोजन आहे, दोन आहेत ना हॅलोजन, आणि इकडे काय तीन हॅलोजन आहेत, बरोबर आहे. असे कोणतेही हॅलोजन घ्या तुम्ही, मोनो हॅलो, डाय हॅलो आणि ट्राय हॅलो. ओके. इथे दिले मोनो क्लोरो ॲसिटिक ॲसिड, डाय क्लोरो ॲसिटिक ॲसिड, ट्राय क्लोरो ॲसिटिक ॲसिड. आता यांच्यासाठी ॲसिड स्ट्रेंथ काय होणार आहे, जस्ट आय टोल्ड यू, ॲज दिस इलेक्ट्रॉन डेन्सिटी पुल्ड फ्रॉम दिस CO ग्रुप, okay, or from this hydrogen, it will be easily removed, and because of that it have a higher acidic strength, आहे का, खाली आल्यानंतर इन्क्रीज होते. ॲज द नंबर ऑफ हॅलोजन ॲटम इन्क्रीजेस, जस जसे नंबर ऑफ हॅलोजन ॲटम्स इन्क्रीज होत आहेत तस तशी ॲसिडिक स्ट्रेंथ काय होते, इन्क्रीज होते, पीके व्हॅल्यू काय होते, डिक्रीज होते. ओके. पीके इट इज फॉर द ॲसिडिक स्ट्रेंथ फॉर ॲसिड. as the pK value decreases acidic strength increases. ठीक आहे, रेग्युलर आहे एकदम, क्लिअर आहे. ओके. याच्यावरती CET साठी नीटसाठी क्वेश्चन्स विचारले जातात. काय केलं जातं तर तुम्हाला एक्झाम्पल्स दिले जातात, काही स्ट्रक्चर दिले जातात, अँड विच ऑफ द फॉलोइंग इज मोर ॲसिडिक ऑर अरेंज द फॉलोइंग कंपाऊंड्स ऑन द बेसिस ऑफ देअर ॲसिडिक स्ट्रेंथ, या टाईपचे क्वेश्चन्स विचारले जातात. ठीक आहे, या टाईपचे क्वेश्चन्स विचारले जातात. तर बघूयात काय काय दिलेलं आहे आता. हॅलोजन, these are electronegative atoms, just I told you, and they exert electron withdrawing inductive effect. आहे का इलेक्ट्रॉन विड्रॉइंग दिलेलं आहे इथं, आहे इलेक्ट्रॉन काय करतात ते विड्रॉ करतात. द निगेटिव्हली चार्जड कार्बोक्सिलेट आयन in the conjugate base of haloacetic acid, it gets stabilized by the minus I effect of the halogen, and which is responsible for the diffuse the negative charge. ओके. तेवढीच काय होणार, इकडे स्टॅबिलिटी मिळणार आहे, स्टॅबिलिटी मिळाली त्याची स्ट्रेंथ इन्क्रीज होणार आहे. हायर द इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी ऑफ हॅलोजन, ग्रेटर इज द स्टॅबिलायझेशन. जेवढी इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी जास्त तेवढी स्टॅबिलायझेशन काय असणार आहे, ते कॉन्ज्युगेट बेसची स्टॅबिलायझिंग पॉवर जास्त असणार आहे. ओके. अँड स्ट्रॉंगर विल बी द ॲसिड अँड स्मॉलेस्ट विल बी द पीके व्हॅल्यू. तेवढा तो ॲसिड काय असणार आहे, स्ट्रॉंग असणार आहे. क्लिअर आहे. आणि त्याची व्हॅल्यू काय असणार आहे, पीकेची व्हॅल्यू तेवढीच कमी असणार आहे. ठीक आहे. रेग्युलर एक्झामला पण याच्यावरती क्वेश्चन्स विचारले जातात. ठीक आहे. काय कंपाऊंड दिले जातात आणि ते तुम्हाला डायरेक्टली अरेंज करायला सांगतात. ठीक आहे. आता हे काय झाले, आपण कार्बोक्सिलिक मध्ये झाली, कुणाची झाली तर रेग्युलरची. आता बघूयात आपण ॲरोमॅटिक, ॲसिडिटी ऑफ ॲरोमॅटिक कार्बोक्सिलिक ॲसिड्स. ओके. म्हणजे काय असणार आहे, RCOOH आहे, बरोबर आहे ना. मग आरच्या ऐवजी इथं काय असणार आहे, ॲरोमॅटिक असणार आहे, AR. त्याला काय म्हणू आपण, ॲरोमॅटिक कार्बोक्सिलिक ॲसिड. त्यांच्या ॲसिडिक स्ट्रेंथमध्ये काय होतं, बेन्झोइक ॲसिड. ओके. इट इज द सिम्पलेस्ट ॲरोमॅटिक ॲसिड, बेन्झिन आणि त्याला डायरेक्ट COH. okay, this is the simplest aromatic acid, and from the pK value of benzoic acid it is 4.2. We can understand that the stronger than the acetic acid, benzoic acid it is stronger than the acetic acid. The pK value for acetic acid it is 4.76, and for benzoic acid it is 4.2.
means benzoic acid, it have smallest pK value, means it is more acidic. And why this is happening, we will see. In benzoic acid, there is a one benzene ring, and that benzene ring, the carbon, it contains sp2 hybridizer. The sp2 have to hybridizer carbon of aromatic ring. It exerts the electron withdrawing inductive effect. Okay, तो जो बेन्झीन रिंग आहे, फॉर एक्झाम्पल मी ड्रॉ करतो डायरेक्ट. ओके, ही बेन्झीन रिंग आहे आणि त्यालाच काय डायरेक्ट COOH आहे. ओके, आता याच्यामध्ये कार्बन काय असतो, तर sp2 हायब्रिडायझर कार्बन असतो बेन्झीन रिंग मधला कार्बन. ओके, आणि हा काय असतो, इलेक्ट्रॉन विथड्रॉइंग इफेक्ट दाखवतो. म्हणजे हा काय करतो, तर इलेक्ट्रॉन विथड्रॉ करून येतो. आणि आपल्याला माहिती आहे जेवढा इलेक्ट्रॉन जास्त विथड्रॉ करणार आहे तेवढं काय होणार आहे, तो H प्लस काय होणार आहे, हा इझिली रिमूव्ह होणार. आणि H प्लस इझिली रिमूव्ह झालं की ॲसिडिक स्ट्रेंथ इन्क्रीज होणार आहे. ओके, ॲज कम्पेअर टू CH3COOH या दोघांमध्ये कम्पॅरेटिव्हली. ठीक आहे, हा काय असणार आहे, बेन्झोइक ॲसिड, इट इज मोर ॲसिडिक इन नेचर. ओके, and as the electron withdrawing inductive effect which is present in this benzoic acid, and it stabilizes the conjugate base and increases the acid strength. It increases the acid strength in these aromatic acids. Okay, table 12.9, it illustrates more the number of electron withdrawing substituent, higher is the acidic strength. Just we have seen. See, this is the 12.9 table. Okay, and what it represents, as this number increases, number काय होतं, increase होतं, तर तसे acid strength काय होतं, increase होतं. Now see, in aromatic carboxylic acids, the electron withdrawing group like Cl, Cn, NO2, it increases the acidity of the substituent benzoic acid. Okay, while the electron donating group like CH3, OH, OCH3, NH2, these decreases the acidity of the substituted benzoic acid. See, for example, this is the regular benzoic acid. Okay, what happens? It contains benzene ring and COH directly attached to it. Okay, and if it is a substituted benzoic acid and it contains the groups like NO2 group, it is a electron withdrawing group. ओके, म्हणजे ऑलरेडी आहे बेन्झिन रिंग इलेक्ट्रॉन विथड्रॉ करते आणि प्लस आणखी एक ग्रुप इलेक्ट्रॉन विथड्रॉ करतोय म्हटल्यानंतर हा काय असणार आहे, ऍसिडिक आहे का. पीकेची व्हॅल्यू बघा किती कमी, याच्यापेक्षा आहे का कमी. ओके, आणि जर इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप असेल तर काय होणार आहे, तर ऍसिडिक स्ट्रेंथ काय होणार आहे, डिक्रीज होणार आहे. म्हणजे पीके व्हॅल्यू काय असणार आहे, हायर असणार आहे. ओके, याच्यावरती पण क्वेश्चन्स विचारले जातात MCQ साठी. Arrange the following compounds on the basis of increasing or decreasing acid strength. किंवा which of the following it is more acidic or more basic in nature. ओके, मग याच्यासाठी असे सबस्टिट्युएंट पण अटॅच केलेले असतात ग्रुप्स. ओके, त्या ग्रुपवरती पण डिपेंड आहे. जर इलेक्ट्रॉन विथड्रॉइंग असेल तर ॲसिडिक स्ट्रेंथ काय असणार आहे, जास्त असणार आहे. आणि इलेक्ट्रॉन डोनेटिंग असेल तर ॲसिडिक स्ट्रेंथ काय असणार आहे, कमी असणार आहे. ठीक आहे, या टाईपमध्ये क्वेश्चन्स विचारले जातात. टेबल आपण जस्ट बघितलेलं. विल सी सम लॅबोरेटरी टेस्ट फॉर दिस कार्बोक्सिल COH ग्रुप. ओके, लॅबमध्ये कसा कन्फर्म केला जातो की तो प्रेझेंट आहे किंवा नाही. ठीक आहे, द प्रेझेन्स ऑफ COH ग्रुप in carboxylic acids, it is identified by the following test. And the first basic test, it is a litmus test. लिटमस पेपर आहे, त्या लिटमस पेपर बरोबर एक सिंपल टेस्ट केली जाते. ओके, अँड दिस टेस्ट इट इज व्हॅलिड फॉर द वॉटर सोल्युबल सबस्टन्सेस. जे सबस्टन्सेस किंवा जे कंपाऊंड वॉटरमध्ये सोल्युबल असतात त्यांच्यासाठीच फक्त ही टेस्ट काय व्हॅलिड आहे, बाकी सर्वांसाठी नाही आहे. ठीक आहे, सी ॲक्वियस सोल्युशन ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड्स कंटेनिंग COH. ओके, अननोन कंपाऊंड आहे आणि त्याच्यामध्ये COH आहे किंवा नाही, जर असेल तर काय होतं, it turns blue litmus paper to red and it indicates the presence of acidic functional group. Okay, blue litmus paper, sorry,
ब्ल्यू लिटमस पेपरचा जर कलर रेड झाला तर काय आहे, ॲसिडिक सबस्टिट्युएंट आहे त्याच्यामध्ये, आणि तो ॲसिडिक सबस्टिट्युएंट कोणता असू शकतो, तर COH असू शकतो. ठीक आहे. दिस इज द व्हेरी बेसिक टेस्ट, very basic test for the identification of carboxylic group. And it may be noted that the aqueous solution of water soluble phenols, they also term blue litmus red. ओके, काही फेनॉल जे असतात, वॉटर सोल्युबल जे फेनॉल्स आहेत ते पण हे टेस्ट दाखवतात. ओके, ते फिनॉल जेव्हा डिझॉल्व्ह होतात तेव्हा काय होतात तिथं, तर H+ आयन्स रिलीज होतात, आणि ते H+ आयन्स रिलीज झाल्यामुळे ते ॲसिडिक स्ट्रेन दाखवतात किंवा ॲसिडिक कॅरेक्टर दाखवतात, आणि त्याच्यामुळेच काय होतं, तर ब्ल्यू लिटमस पेपर काय होतं, रेड होतं. ठीक आहे. दिस इज द बेसिक टेस्ट फॉर द आयडेंटिफिकेशन. नेक्स्ट टेस्ट, it is a sodium bicarbonate test, most common test. Okay, sodium bicarbonate means Na sodium, bi means H, carbonate NaHCO3. ठीक आहे. आता याच्याबरोबर काय रिएक्शन बघून घ्या. ओके, कार्बोक्सिलिक ॲसिड काय ॲसिड आहे, आणि सोडियम बायकार्बोनेट काय असतो, बेसिक असतो. ठीक आहे. मग आता ॲसिड आणि बेस रिॲक्शन काय होते, when sodium bicarbonate it is added to an organic compound containing COH group, there is a brisk effervescence. ओके, म्हणजे तिथं काय होतं, फॉर एक्झाम्पल ही टेस्ट ट्यूब आहे, आणि टेस्ट ट्यूबमध्ये जर समजा आपण तो कंपाऊंड घेतला आणि त्याच्यामध्ये जर आपण काय केलं, तर सोडियम बायकार्बोनेटची ॲडिशन केली तिथं, तर काय होतं, तर त्यांच्यामधून असे एकदम हाय स्पीडमध्ये बुडबुडे येतात. ओके, त्याला काय म्हटलं जातं, ब्रिस्क इफरव्हन्सेस. ब्रिस्क इफरव्हसेन्स म्हणा. ओके, म्हणजे इनोची जाहिरात जर बघितली असेल तुम्ही, इनो पाण्यामध्ये टाकल्यानंतर कसे बुडबुडे येतात एकदम फास्ट कार्बन डायऑक्साईडचे, तसे. किंवा आपले सोडा बॉटल असेल, कोणतेही कोला बॉटल असेल, ओके, पेप्सी थम्सअप वगैरे, ती ओपन केल्यानंतर कसे बुडबुडे बाहेर येतात. ओके, त्याला काय म्हटलं जातं, ब्रिस्क इफरव्हन्सेस. sodium bicarbonate and COH. Water insoluble acid goes to the solution and it gives precipitate on the acidification with the concentrated HCl. ओके, आणि जेव्हाही बुडबुडे बाहेर येतात त्यावेळेस काय होतं, तर ते सोल्युबल होतात ॲसिड, आणि हा सोडियम बायकार्बोनेट काय होतो, सोल्युबल होतो. ओके, insoluble acid, it goes in the solution, means it gets soluble, and it get again precipitated when we treat it with concentrated HCl. कॉन्सन्ट्रेटेड HCl बरोबर पुन्हा जर आपण ट्रीट केले तर पुन्हा एकदा ते ॲसिड काय होतात, प्रेसिपिटेट होतात. रिॲक्शन बघूयात. वॉटर इनसोल्युबल कार्बोक्सिलिक ॲसिड, when it is treated with sodium bicarbonate, there is a evolution of CO2, ओके, अँड वॉटर. ओके, मग त्याच्यामध्ये काय होतं, तर हा CO2 डायरेक्ट बाहेर पडला म्हटलं तरी चालेल, आहे का, आणि ते राहणार आहे काय, तिथला एक आणि याच्यातलं पण. ठीक आहे, असे 2 CO2 बाहेर पडले, आणि H2O हे 2 हायड्रोजन. ओके, आणि याच्यामधला एक ऑक्सिजन, असा एक H2O, हे असे बाहेर पडतात, आणि तयार काय होतं तिथं, तर एक सॉल्ट तयार होतो. ओके, सोडियम सॉल्ट ऑफ कार्बोक्सिलिक ॲसिड, सोडियम सॉल्ट ऑफ कार्बोक्सिलिक ॲसिड. आणि हा काय असतो, वॉटरमध्ये सोल्युबल होतो, म्हणजे आधी इनसोल्युबल होता, पण सोडियम बायकार्बोनेट बरोबर ट्रीट केला की काय झाला, सोल्युबल झाला. आणि जर याच्यामध्ये पुन्हा आपण ॲसिड टाकलं तर काय होतं, तर हा Na आणि हा Cl काय तयार करतो, NaClचा सॉल्ट तयार करतो, आणि आपला जो काय ॲसिड आहे तो काय होतो, प्रेसिपिटेट होतो. ओके, खाली ॲरो दाखवले म्हणजे हा काय होतो, प्रेसिपिटेट होतो. ओके, दिस इज द मोस्ट इम्पॉर्टंट रिएक्शन, and this reaction it is used for the separation of acid. ॲसिडच्या सेपरेशनसाठी ही रिॲक्शन यूज केली जाते. ठीक आहे, सोडियम बायकार्बोनेट बरोबर. फिनॉल डज नॉट इव्हॉल्व कार्बन डायऑक्साईड, वरती आपण बघितलं होतं, फिनॉल लिटमस पेपर टेस्ट दाखवतो पॉझिटिव्ह, बरोबर आहे, पण फिनॉल्स ही टेस्ट दाखवत नाहीत का, तर तिथं CO2 गॅस इव्हॉल्व होत नाही फिनॉलमध्ये. फिनॉल
does not evolve carbon dioxide gas with the sodium bicarbonate. Hence, carboxylic acid and phenols, these are distinguished by using this test. ओके. आणि याच टेस्टनं काय केलं जातं की कार्बन डायऑक्साईड तिथे इव्हॉल्व्ह होतोय किंवा नाही याच्यावरूनच तो ऍसिड आहे का फेनॉल आहे हे काय केलं जातं, कन्फर्म केलं जातं, डिस्टिंग्विश केलं जातं. ओके. कन्फर्मेशन टेस्ट आहे, सिटीसाठी यूज केली जाते. ही टेस्ट सेपरेट लिहून ठेवली तरी चालेल आयडेंटिफिकेशनसाठी. ओके. इफ वी हॅव टू आयडेंटिफाय, मग याच्यासाठी क्वेश्चन्स कसे विचारले जाऊ शकतात, तर ए पासून बी कन्वर्ट होतोय आणि जो बी आहे तो काय करतो, सोडियम बायकार्बोनेट बरोबर पॉझिटिव्ह टेस्ट दाखवतो. सोडियम बायकार्बोनेट बरोबर पॉझिटिव्ह टेस्ट म्हणजे काय, तर तिथं CO2 इव्हॉल्व होतो. आणि CO2 इव्हॉल्व होतो म्हटल्यानंतर बी हा काय असणार आहे, तर असा कंपाऊंड की ज्याच्यामध्ये काय आहे, ऍसिडिक ग्रुप आहे, कार्बोक्झिलिक ग्रुप आहे. कारण CO2 इव्हॉल्व करतो ना सोडियम बायकार्बोनेट बरोबर. आणि तेच जर इव्हॉल्व करत नसेल, निगेटिव्ह टेट असेल, तर तो काय असणार आहे, फेनॉल असणार आहे. ओके. या टाईपमध्ये क्वेश्चन्स विचारले जातात. 1 ड्रॉप ऑफ कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ॲसिड. नेक्स्ट टेस्ट आहे बघा, ईस्टर टेस्ट. खूप छान टेस्ट असते. 1 ड्रॉप ऑफ कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ॲसिड, इट इज ॲडेड टू ए मिक्सचर ऑफ गिवन ऑर्गॅनिक कंपाऊंड containing COH. Okay. 1 drop of concentrated sulfuric acid means H2SO4. Okay. It is added to a mixture of a given organic compound containing COOH group. ओके. त्याच्यामध्ये कोणता ग्रुप आहे, COOH ग्रुप आहे. ठीक आहे. अँड 1 ml ऑफ इथेनॉल. ओके. हे पण इम्पॉर्टंट आहे. आणि त्याच्यामध्ये कोणता ग्रुप आहे, एक OH ग्रुप पण आहे. ओके. या सर्वांची जर रिॲक्शन केली, तर रिॲक्शन mixture it is heated for 5 minutes in hot water, and after this hot solution it is poured in a beaker containing water. If there is a fruity smell, ओके, म्हणजे पिकलेल्या फळासारखा स्मेल असेल, पिकलेल्या फळासारखा. कसा पिकलेल्या फळाचा स्मेल कसा असतो, तर गोड येतो ना एकदम, बरोबर आहे. कोणतंही तुम्ही फळ घ्या, ते जर पिकलं पूर्ण, तर त्याचा कसा येतो स्मेल, फ्रॅग्रन्स कसा येतो, एकदम छान येतो, गोड येतो. ओके. तसा इथं काय येतो, स्मेल येतो. अँड दिस स्मेल, इट इज बिकॉज ऑफ द प्रेझेन्स ऑफ ईस्टर. हा कशामुळे स्मेल येतो, तर तो ईस्टरमुळे येतो, फ्रुटी स्मेल. ओके. अँड दिस फ्रुटी स्मेल, इट कन्फर्म्स द प्रेझेन्स ऑफ कार्बोक्झिलिक ग्रुप और कार्बोक्झिलिक ॲसिड. ओके. जर तिथं हा असा स्मेल आला, तर याचा अर्थ काय, की त्या कंपाऊंडमध्ये, त्या ऑर्गॅनिक कंपाऊंडमध्ये काय असणार आहे, COH ग्रुप असणार आहे. ओके. दिस इज ऑल्सो रेग्युलर लॅबोरेटरी टेस्ट फॉर द आयडेंटिफिकेशन ऑफ कार्बोक्झिलिक ॲसिड. तो ॲसिड प्रेझेंट आहे की नाही हे कन्फर्म करण्यासाठी ही टेस्ट यूज केली जाते. ठीक आहे. काय काय आहे याच्यामध्ये, तर आपला ऑर्गॅनिक कंपाऊंड कंटेनिंग COH प्लस H2SO4 plus ethanol, heated for 5 minutes in water bath, and after that poured into a beaker containing water. वॉटर असणाऱ्या बिकरमध्ये जर पोर केलं आणि तिथं जर फ्रुटी स्मेल आला, गोड जर आला तिथं स्मेल, फ्रॅग्रन्स, तर याचा अर्थ काय, की तिथं ईस्टर तयार झालेला आहे. त्याच्या ईस्टरमुळेच तो स्मेल आलेला आहे. आणि तोच काय कन्फर्म करतो, इट कन्फर्म्स द प्रेझेन्स ऑफ COH ग्रुप. ओके. लॅबोरेटरी टेस्ट बघितलं. नेक्स्ट बघूया आता फॉर्मेशन ऑफ असिल क्लोराइड. ओके. असिल क्लोराइड, व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ असिल क्लोराइड, RCOCl. OH निघून जाणार आहे. ओके. OH मायनस, COOH होतं ना, OH मायनस निघून जाणार आहे, त्याच्याऐवजी काय येणार आहे, Cl मायनस येणार आहे. ठीक आहे. याला काय म्हटलं जातं, असिल क्लोराइड. ओके. हाऊ इट इज सिंथेसाइड, हाऊ इट इज प्रिपेअर्ड. Okay, these are prepared from the carboxylic acids. The carboxylic acids, these are reacted with PCl3, PCl5, and SOCl2. SOCl2, it is called thionyl chloride. Okay, it gives corresponding acyl chlorides. It gives corresponding acyl chloride. And for this process, thionyl chloride, it is the most preferred process. Okay, why? Because if we use thionyl chloride, and the side product which are formed
ऑल दीज 5 प्रोडक्ट्स दीज आर गॅसियस स्टेट, गॅसियस स्टेटमध्ये असतात. त्याच्यामुळे जो काय आपल्याला तिथं असिल क्लोराईड मिळणार आहे तो कोणत्या फॉर्ममध्ये असणार आहे, प्युअर फॉर्ममध्ये मिळणार आहे. ठीक आहे, तो जो असणार आहे तो काय मिळणार आहे, प्युअर फॉर्म मिळणार आहे. आणि इथं सेम होतं, आताच ऑलरेडी ते सांगितलेलं आहे मी तुम्हाला. OH ग्रुप जाणार आहे आणि त्याच्यामध्ये काय येणार आहे, Cl ग्रुप येणार आहे थायोनिल क्लोराईडमध्ये. ठीक आहे, तर आपण रिॲक्शन बघून घेऊयात. ओके, फर्स्ट घेऊयात thionyl chloride, SOCl2. Okay, this is the most preferred reagent. Why? Because see the side products. Side products are in gaseous form. Because of that, we get a pure form of acyl chloride. Okay, if we use PCl3, it forms acyl chloride with POH thrice. If we use PCl5, phosphorus pentachloride, okay, it also forms acyl chloride with other side products. साईड प्रोडक्ट्स व्यवस्थित बघून ठेवा कोणते कोणते होत आहेत ते, म्हणजे कम्पॅरेटिव्हली तुम्हाला इझी जाईल स्टडी करायला. ठीक आहे, सिमिलरली हे नंबर ऑफ ॲटम्स, नंबर ऑफ मोलिक्युल्स, नंबर ऑफ मोलिक्युल्स किती यूज करतो. PCl5 साठी एकच मोलिक्युल यूज करतो आणि PCl3 साठी 3 मोलिक्युल यूज करतो डायरेक्टली. ओके, PCl3 मध्ये काय होतं, तर फॉस्फोरिक ॲसिड तिकडे तयार होतो, POH थ्राईस. ओके, H3PO3 म्हणतो ना आपण. ठीक आहे, इज अ सिंपल मेथड फॉर द सिंथेसिस ऑफ acyl chlorides from the carboxylic acid. Next reaction of these carboxylic acids with the ammonia बरोबर direct reaction. Okay, and this reaction it is also known as synthesis of or formation of amide. ओके, व्हॉट इज मीन बाय अमाइड. अमाइडमध्ये काय असतो, तर तो जो कार्बोनिल ग्रुप असतो C+O, ओके, त्याला काय असतो, तर डायरेक्टली NH2 ग्रुप अटॅच असतो, याला म्हटलं जातं अमाइड. फंक्शनल ग्रुप झालेले आहेत आपल्याला. ओके, इट इज अ अमाइड. When carboxylic acids these are react with ammonia, it forms ammonium carboxylate salt. First it forms ammonium carboxylate salt. Okay, and which is on further strong heating at high temperature it decomposes and gives acid amide. Okay, पुन्हा पुढं काय केलं जातं, हीट केलं जातं. रिॲक्शन बघून घ्या. सी दिस इज द कार्बोक्सिलिक ॲसिड when it is heated with ammonia. Okay, keep in mind this is acid and this is basic. As acid base reacts there is a formation of salt. Okay, and this salt it is a ammonium carboxylate. दिलेलं इथं आहे अमोनियम कार्बोक्सिलेट. ओके, NH4 आहे म्हणून अमोनियम आणि इकडचा पूर्ण कार्बोक्सिलेट आहे. अँड दिस अमोनियम कार्बोक्सिलेट it decomposes when it is heated at higher temperature, means there is a removal of water molecule. ओके, इथले 2 हायड्रोजन आणि ह्याच्यातला 1 ऑक्सिजन असा H2O बाहेर पडतो. ओके, आणि तिथे काय तयार होतं, C+O म्हणजे आपला कार्बोनिल ग्रुप, आणि त्याला डायरेक्टली काय तयार होतं, तर NH2 ग्रुप तयार होतं आणि यालाच काय म्हटलं जातं, अमाइड म्हटलं जातं. ओके, synthesis of amides from acid or simply reaction of carboxylic acids with ammonia. ओके, कोणतंही तुम्ही म्हणू शकता. नेक्स्ट आहे तसंच आहे synthesis of amides. The acid amines they can also be prepared by reacting acid chloride with the ammonia. Okay, we know the acyl chloride, just we have seen the previously this method for the synthesis of acyl chloride. And when we treat directly this acyl chloride with ammonia, okay, हा पण ऍसिड आहे, इथं पण काय होतं, तर Cl जो आहे तो डायरेक्टली रिप्लेस केला जातो NH2 ला. काय ऍसिड अमाइड तयार होतो तिथं. ठीक आहे, म्हणजे 2 मेथड आहेत फॉर द सिंथेसिस ऑफ अमाइड्स, 2 मेथड्स. ओके, नेक्स्ट आहे फॉर्मेशन ऑफ ऍसिड अनहायड्राइड्स. फॉर्मेशन ऑफ ऍसिड अनहायड्राइड. फर्स्ट व्हॉट इज मीन बाय अनहायड्राइड. अनहायड्राइड म्हणजे काय, अन मीन्स निघून जाणे आणि हायड्राइड म्हणजे वॉटर, वॉटर निघून जाणे, याला काय म्हटलं जातं, अनहायड्राइड म्हटलं जातं. ठीक आहे,
बघूयात. मोनोकार्बोक्सिलिक ऍसिड्स. मोनोकार्बोक्सिलिक ऍसिड्स म्हणजे काय? द acids which contains only one COH group. These are called as monocarboxylic acids. On heating with strong dehydrating agent. Dehydrating म्हणजे काय? डी म्हणजे निघून जाणं आणि हायड्रेटिंग मीन्स वॉटर. H2O लॉस करतो, त्यांना काय म्हटलं जातं? डिहायड्रेटिंग एजंट्स म्हटलं जातं. अँड विच इज द स्ट्रॉंग डिहायड्रेटिंग एजंट? इट इज P2O5. ओके, P2O5 concentrated H2SO4, it gives the acid anhydride. Okay, and this reaction, it is a reversible reaction. Why reversible reaction? Means there is just loss of water, H2O. Okay, means what will happen? This lot water, it will also combine and it will also form a carboxylic acid. Therefore, it is a reversible reaction. These anhydrides are easily hydrolyzed back to acids on the reaction with water. Okay, the reaction व्यवस्थित समजून घ्या. See, this is the carboxylic acid. You see what happens? The H from H1 acid and OH from another acid. Okay, it gives loss of water and there is a formation of new bond in between carbon and this oxygen, and it is called as acid anhydride. It's called as acid anhydride. Very simple reaction. Okay, similarly इथं काय होऊ शकतं? हा बॉन्ड ब्रेक होऊ शकतो आणि एका साईडला काय येणार आहे? तर इकडं एच आणि इकडं ओ एच. बरोबर आहे ना? पुन्हा एकदा ऍसिड तयार होऊ शकतो, म्हणजे काय? रिव्हर्सिबल रिएक्शन होऊ शकतं. ठीक आहे. द बेटर यील्ड फॉर ऍसिड अनहायड्राइड्स, इट इज ऑप्टेन्ड बाय हिटिंग सोडियम कार्बोक्सिलेट विथ ऍसिड क्लोराइड. ओके, अनहायड्राइडची जर बेटर यील्ड पाहिजे असेल तर त्याच्यासाठी काय केलं जातं? सोडियम कार्बोक्सिलेट. मग अशी आपण बघितलं होतं सोडियम कार्बोक्सिलेट सॉल्ट आहे ना, बरोबर आहे. इट इज डायरेक्टली ट्रीटेड विथ असिल क्लोराइड. असिल क्लोराइड बरोबर डायरेक्ट ट्रीट केलं जातं. मग आता याच्यामध्ये होतं काय? तर हा Na आणि हा Cl. ओके, हा Na आणि Cl मिळून काय करतात? NaCl तयार करतात, आहे का? आणि रिमेनिंग जो पार्ट आहे तो अटॅच होतो आणि इट इज ऍसिड अनहायड्रेट. फक्त रिप्रेझेंटेशन आडवं केलेलं इथं. ठीक आहे. NaCl इट इज व्हेरी स्टेबल, खूप स्टेबल असतं. ओके, खूप स्टेबल असतं, त्याच्यामुळे रिमेनिंग पार्ट जो आहे तो डायरेक्टली अटॅच होतो आणि तो काय असतो? ऍसिड अनहायड्रेट. ओके, दिस इज ऑल्सो अनदर टेक्निक फॉर द सिंथेसिस ऑफ ऍसिड अनहायड्रेट बट हॅव्हिंग हायेस्ट यील्ड. ओके, स्ट्रक्चर दोन्ही सेमच आहेत. इथलं दिलेलं हे स्ट्रक्चर, ओके, आणि इकडचं हे स्ट्रक्चर, दोन्ही स्ट्रक्चर सेम आहेत. दोन्ही स्ट्रक्चर सेम आहेत. ठीक आहे. RCOO R डॅश, R डॅश म्हटलं तरी चालेल. ठीक आहे. सिमिलरली पुढं काय होतं बघूया. असिल क्लोराइड अँड सोडियम सॉल्ट ऑफ ऍसिड. ओके, आणखी एक टेक्निक आहे अनहायड्रेट सिंथेसिससाठी. असिल क्लोराइड अँड sodium salt of acid, it is prepared by reacting carboxylic acid separately with thionyl chloride and sodium hydroxide. ओके, दोन्ही सेपरेटली तयार करून घ्यायच्या, थायोनिल क्लोराइड आणि सोडियम हायड्रॉक्साईड NaOH. ओके, असिल क्लोराइड आणि हा काय? सोडियम सॉल्ट आहे का? सोडियम सॉल्ट, सोडियम सॉल्ट ऑफ कार्बोक्सिलिक ऍसिड. हे दोन्ही सेपरेटली तयार करून घ्यायचे आणि ते कंबाईन केले की पुन्हा एकदा काय तयार होतं? सेम तीच रिॲक्शन आहे, NaCl प्लस अनहायड्राइड, ऍसिड अनहायड्राइड. ठीक आहे, हे पण टेक्निक आपण यूज करू शकतो, एकदम इझी टेक्निक आहे. अशा 3 मेथड आहेत फॉर द सिंथेसिस ऑफ अनहायड्राइड. द नेक्स्ट वी विल सी द डिकार्बोक्सिलेशन ऑफ कार्बोक्सिलिक ऍसिड. ओके, डिकार्बोक्सिलेशन. डिकार्बोक्सिलेशन म्हणजे काय? डी म्हणजे निघून जाणे आणि कार्बोक्सिलेशन म्हणजे CO2 तिथे डायरेक्ट बाहेर पडतो त्याच्यातनं. ओके, म्हणजे जो कार्बोनिल ग्रुप आहे COOH त्याच्यामधले COO डायरेक्ट निघून जातो तिथून. डिकार्बोक्सिलेशन. ओके, सोडियम सॉल्ट ऑफ कार्बोक्सिलिक ऍसिड ऑन हीटिंग विथ सोडा लाईम. ओके, सोडा लाईम मीन्स कॅल्शियम ऑक्साईड.
on heating with soda lime, it gives हायड्रोकार्बन. हायड्रोकार्बन म्हणजे कोणते रे? अल्केन, अल्किन, अल्काइन. कार्बन आणि हायड्रोजन, त्यांना काय म्हटलं जातं? हायड्रोकार्बन. ओके. अँड दिस हायड्रोकार्बन, it contains one carbon atom less than the carboxylic acid. Why? Because see the reaction carefully. This is the carboxylic acid, sodium salt of carboxylate, in which the CO2, it is removed. Okay, the CO2, it combines with, let me show you directly. Okay, CO2 and 2Na and 1 oxygen, and it forms Na2CO3. याच्यामधून तो निघूनच गेला ना, म्हणजे एक कार्बन काय झाला? कमी झाला. आणि तिथे काय तयार होणार आहे? हायड्रोकार्बन तयार होणार आहे. RH. आर मीन्स अल्किल ग्रुप, आणि त्याला हायड्रोजनला हायड्रोजन अटॅच आहे. याला काय म्हटलं जातं? हायड्रोकार्बन. कंपाऊंड कंटेनिंग ओनली कार्बन अँड हायड्रोजन. ओके. पण इम्पॉर्टंट काय आहे इथं? इम्पॉर्टंट आहे सोडा लाईम. कॅटॅलिस्ट लक्षात ठेवायचा. See, this is the example, sodium acetate. When it is treated with NaOH in presence of soda lime, calcium oxide, it forms sodium carbonate. Okay, sodium carbonate and methane. Direct methane तयार होतो. Okay, generally ही मेथड यूज केली जाते फॉर द सिंथेसिस ऑफ मिथेन. Okay, next आहे reaction of carboxylic acids. Sorry, reduction. Okay, reduction means addition of hydrogen, removal of oxygen. It is called as reduction. Now see carefully. Carboxylic acids, these are reduced to primary alcohols. त्यांचं कन्व्हर्जन कशामध्ये होतं? प्रायमरी अल्कोहोल. प्रायमरी अल्कोहोल म्हणजे कोणते रे? कार्बन, त्याला OH आहे. ओके. आणि त्याला काय असणार आहे? एक R ग्रुप असणार आहे. बाकीचे काय असणार आहेत? H ग्रुप असणार आहेत. त्याला काय म्हटलं जातं? प्रायमरी अल्कोहोल्स. ओके, प्रायमरी अल्कोहोल्स. कार्बोक्सिलिक ॲसिडचं रिडक्शन कशामध्ये होणार आहे? प्रायमरी अल्कोहोलमध्ये. ओके. and it is achieved by using powerful reducing agent like lithium aluminum hydride. As we all know, there are various reducing agent. खूप सारे रिड्युसिंग एजंट आहेत, आपण नोट डाऊन करून घेतलेले आहेत सेपरेटली. ओके. त्याच्यापैकी स्ट्रॉंग रिड्युसिंग एजंट तुम्ही कोणताही यूज करा. स्ट्रॉंग रिड्युसिंग एजंट तिथं काय होणार आहे? कार्बोक्सिलिक ॲसिड. ओके, त्याचं कन्व्हर्जन कशामध्ये होणार आहे? तर अल्कोहोलमध्ये होणार आहे. Okay, these carboxylic acids can also be reduced to diboranes. Reduced by diborane. Diborane हा पण आहे reducing agent. Okay, diborane B2H6. It is called as diborane. Okay, but this diborane, it does not reduces the other groups like RCOOR, NO2 and X. Okay, this cannot be reduced by using diborane. Okay, and for this purpose generally used a reagent or reducing agent, it is a lithium aluminum hydride, LiAlH4. Okay, LiAlH4. Now see what happens. This is the carboxylic acid RCOH. When it is treated with LiAlH4, means with lithium aluminum hydride in presence of dry ether, see what happens. There is a reduction. Okay, reduction means loss of oxygen, addition of hydrogen, and there is a conversion into a primary alcohol. प्रायमरी अल्कोहोलमध्ये कन्व्हर्जन होतं. ओके, म्हणजे ॲक्च्युली याच्यामध्ये काय होत असतं, तर जो कार्बोनिल ग्रुप असतो C+O. ओके, इकडे काय असेल? OH असेल ॲसिडचा, आणि इकडे R असेल. तर हा जो C+O जो ग्रुप आहे हा निघून जातो, आणि त्याच्याऐवजी काय येतो? CH2, 2 हायड्रोजन येतात, एक H, दुसरा H, इकडचा OH ॲज इट इज. ठीक आहे, म्हणजे हा बॉन्ड ब्रेक होतो आणि त्याच्याऐवजी 2 हायड्रोजन तिथे अटॅच होतात. एकदम सिम्पल रिॲक्शन आहे. ओके, हेच रिडक्शन आपण कुठं बघितलं होतं? या टाईपचं अल्डिहाइड्स आणि कीटोन्समध्ये पण बघितलं होतं. सेम त्याच टाईपमध्ये रिॲक्शन होत आहे. ठीक आहे, आणि आता इथं आपला हा चॅप्टर काय होतोय? फिनिश होतोय. ठीक आहे.
चॅप्टर काय झाला आपला, फिनिश झाला. काय काय बघितलं आपण? फर्स्ट synthesis methods for aldehydes, ketones, carboxylic acid, then their physical properties and then chemical properties. ओके, याच्यासाठी सर्वात छान मेथड तुम्हाला सांगितलेली आहे. काय करायचं? चार्ट करायचा, कंपल्सरी करून ठेवा सर्व, कोणतेही असू देत, सिंथेसिस मेथड असू देत किंवा त्याच्या रिएक्शन्स असू देत. सिंथेसिस मेथड असेल तर वेगवेगळे रिएजंट कोणते कोणते ते यूज केले, कोणकोणते कंपाऊंड्स यूज केले आणि त्याच्यापासून तो ॲसिड असेल, अल्डिहाइड असेल किंवा कीटोन असेल तो तयार केला. एकाच चार्टमध्ये सर्व येणार आहे. ठीक आहे, हे झालं सिंथेसिससाठी. आणि केमिकल रिएक्शनसाठी तो ग्रुप आणि त्याच्यापासून कोणकोणते केमिकल रिएक्शन होत आहेत किंवा त्यांच्यापासून कोणकोणते प्रोडक्ट तयार होत आहेत आणि त्याच्यासाठी लागणारे रिएजंट तयार वरती लिहायचे. ओके, एक 2 ते 3 पेजमध्ये हा तुमचा कम्प्लीट चॅप्टर फिट होतो. 2 ते 3च पेजेस. ठीक आहे, या टाईपमध्ये स्टडी करून घ्या, तुम्हाला खूप इझी जाणार आहे. कशासाठी? CET नीटसाठी. याच्यासाठी हे चार्ट खूप इम्पॉर्टंट आहेत. आणि महत्त्वाचं तर हे चार्ट तुम्ही स्वतः तयार करा, तुम्ही स्वतः तयार करा, बुक घेऊन बसा. ठीक आहे, तर त्याचा युजफुल होणार आहे, कारण ते तुम्हाला समजणार आहेत, प्रत्येक रिॲक्शन तुमच्या हाताखालून जाणार आहे. ओके, इथं आपण थांबूयात. थँक्यू व्हेरी मच.